असलं काही करत नाही मी. अरे मस्करी लावली गे. आता जो तुम्ही रिव्ह्यू पाहिला तो कसा झालाय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याआधी कोणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर एक चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ऑलवरती सेट करून टाका. म्हणजे इथून पुढे मी रेग्युलर तुम्हाला एडिटिंगचे ट्युटोरियल शिकवत राहीन या चॅनलवरती. सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ओके, त्यासाठी तुम्हाला आता व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे आलाइट मोशन. हे तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे.